हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा. खूप खूप स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत माझं नाईट किचन क्लिनिंग रूटीन शेअर करते. तर इथे पाहू शकता स्वयंपाक वगैरे माझा झालेला आहे, जेवणही झालं आहे. तर आता ही निघणारी भांडी आहेत ती मी घासून घेते. तर आता पातेल्यामध्ये थोडंसं दूध आहे, तर एवढं मोठं पातेलं मी ठेवणार नाही आहे. तर हे दूध गरम करून मी आधी घेते. तोपर्यंत आता निघालेली भांडी आहेत ती वॉश करते. आता सहसा महिला तवा साफ करत नाहीत. रोजच्या रोज तवा हा साफ होत नाही. तर रोज रात्री हा तवा साफ करून घ्यायचा, म्हणजे तव्यावरतीही काळा असा थर साचत नाही. आता हे जे चमचचं स्टँड आहे तेही मी साफ करून घेते. रोजच्या रोज किटलीही साफ करते. जेव्हा आपण कणिक वगैरे मळतो तर ते पीठ वगैरे त्या किटलीवरती जाऊन साचतं. तर रोजच्या रोज रात्रीची किटलीही साफ करावी. तर आता इथे मी डिशवॉशर घेतले. खरकटं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता या डिशवॉशरमध्ये थोडंसं मीठ घातलं आहे. जे मोठं मीठ असतं ते मीठ घालायचं आणि त्याच्याने आपली भांडी वॉश करायची, म्हणजे जे काही किटाणू वगैरे असतील ते मरून जातात. तर मीठ तुम्हाला माहीतच असेल किती उपयुक्त आहे. तर मिठाने नेहमी भांडी घासावी. आता हा तवाही मी वॉश करून घेते, म्हणजे त्याच्यावरती जो काळा थर आहे तो साचत नाही. आता ह्या पाण्याच्या बॉटल, मुलं दिवसभर पाणी पितात, तर मुलं तोंडाने पाणी पित असल्यामुळे बॉटलचा घाण वास येतो, कसलेही हात येऊन लावतात. तर रोज रात्री मी हा पाण्याच्या बॉटलही साफ करून घेते. बॉटलच्या आतूनही थोडा ब्रश फिरवून घ्यायचा, म्हणजे पाण्याचा थर आतमध्येही साचला जात नाही. आता माझी भांडी साफ करून झालेली आहेत, म्हणजे जेवढी निघाले तेवढी मी साफ करून घेतलेत. आता हे दुधाचं पातेलं, दूध थोडंसं थंड झाल्यानंतर मी दही लावते. तर आता एका भांड्यामध्ये दूध काढून घेतले आणि हे मुरवण मी लावत आहे. तर थोडं दही फेटून घ्यायचं आणि मग ते विरजण लावायचं आणि थोडंसं कोमट दूध करून घ्यायचं. जास्त गरमही दूध घ्यायचं नाही, म्हणजे दही चांगलं बनतं. आता ह्या पाण्याच्या बॉटल ज्या आपण वॉश करून घेतले त्याही मी फिल्टरच्या पाण्याने भरून ठेवते, म्हणजे रात्रीचं ज्याला कोणाला पाणी लागेल ते घेऊन पिऊ शकतात. आता एका बास्केटमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. तर आता दूध काढून झाले, दही लावून झाले, तर ते पातेलंही मला वॉश करायचं आहे. पण असं ही मलई आहे, ती मलई मी जे आपण तूप काढण्यासाठी मलई काढून ठेवतो त्याच्यामध्ये हे मी मलई ठेवलेली आहे. आता बाकीचे कामं आवरतोपर्यंत मी हा टोप भिजत ठेवते. आता शेगडी वॉश करून घेते, तोपर्यंत ते जे दुधाचं पातेलं आहे ते मस्त असं नरम होईल. तर आता शेगडी रोजच्या रोज शेगडी वॉश करून घेतल्यामुळे एकदम मस्त फ्रेशनेस किचनमध्ये वाटतं. तर आता शेगडी मी साफ करून घेतलेली आहे. किचन ओटा साफ करून घेते. आता हे जे शेगडीचे बटन आहेत तेही त्याच्या आतमध्येही पीठ वगैरे जाऊन बसतं, तर तेही काढून रोजच्या रोज साफ करावे. तर आता शेगडीही साफ झालेली आहे. किचन ओटाही माझा साफ झाला. इथे पाहू शकता मस्त असा किचन ओटा मी साफ करून घेतला आहे. आणि रोजच्या रोज आपल्याला कामाची सवय असते, त्याच्यामुळे जास्त वेळ काय लागत नाही. तर आता जे चमचचं मी स्टँड साफ करून घेतलेलं, त्याचे हे चमच मी त्या मोठ्या ट्रेमध्ये टाकलेले नाही आहे, तर हे असे ठेवलेत. उद्या सकाळी मी त्या ट्रेमध्ये भरून ठेवेल. आता हे झाकण वगैरे मी क्लीन करून घेतले होते. हे शेगडीच्या जवळच असल्यामुळं तेल वगैरे जाऊन साचतं आणि हे झाकण बॉटल खराब होतात, तर त्याच्यावरूनही मी हात फिरून घेते. हा मनी प्लॅन्ट आहे. मनी प्लॅन्टच्या बॉटलवरतीही तेलाचा राब जाऊन बसतो, तर तोही रोजच्या रोज हात फिरवला की तोही क्लीन होतो. तर आता हे जे मोठ्या चमचचं स्टँड आहे तेही मी घासायला काढले. तर हे जे मोठे चम्मच आहेत ते मी एका बास्केटमध्ये ठेवले. आता जे दुधाचं पातेलं होतं तेही मस्त नरम झाल्यामुळे एकदम झटपट असं घासून निघालेलं आहे, साफ झालेलं आहे. तर इथे पाहू शकता जेवढी निघाले तेवढी मी भांडी वॉश करून घेतलीत. आता हे बास्केट मी लावून घेते. पाण्याचं बास्केट लावलं आहे. जे तेल आपण वापरतो तेही बास्केट लावून घेतलं आणि जे चमचचं बास्केट आहे तेही लावलं आहे. आता हे जे लाटणं पोलपाटचे आपल्याकडे लाकडाच्या चमच किंवा लाटणं पोलपाट किंवा चॉपर असेल तर हे असं धुतल्यानंतर पांढरं पडतं, तर ते पांढरं पडू नये म्हणून त्याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे ते पांढरं पडत नाही. ते पाहू शकता सर्व लाकडाच्या ज्या आपल्या वस्तू आहेत त्यांना मी तेल लावून घेतले.
म्हणजे जे पांढरं पडतात तर ते पांढरं पडलं जात नाही. आता भांडी वगैरे किचन ओटा माझा सगळं साफ करून झालं आहे. तर ह्या ज्या आपल्या भांडी साफ करायच्या केशी आहे तर त्याही स्वच्छ धुवून आपल्याला ठेवायच्या आहेत, म्हणजे त्याचाही घाण वास येत नाही. तर पुढचं आपलं काम म्हणजे मसाल्याचा डब्बा, त्यातील कोणता मसाला जर संपलेला असेल तर तोही भरून ठेवायचा, म्हणजे सकाळी घाई गडबडीमध्ये हे काम नको, म्हणून रात्रीच हे सर्व काम करून ठेवायचं. तर आता सकाळच्या नाश्त्यासाठी हे मटार मी सोलून ठेवते, म्हणजे सकाळी गडबड होणार नाही. सकाळी नाश्ता काय बनवायचा तर ते रात्रीच मी ठरवून ते सगळं त्याची सगळी तयारी मी करून ठेवते, म्हणजे सकाळी गडबडही होत नाही आणि थंडीमध्ये लवकर उठावंसंही वाटत नाही. त्याच्यामुळे सगळी तयारी आधी करून ठेवली की जरी थोडं आरामात उठलं तरी चालतं. आता हे किचन ओट्यावरती लागणारे किंवा किचनमध्ये लागणारे हे रुमाल आहे तर तेही स्वच्छ धुवून हे मी माझ्या किचनच्या मागे अशी विंडो आहे तर त्या विंडोमध्ये मी ठेवते, म्हणजे मला जेव्हा लागेल तेव्हा मी घेते. आता सर्व काम माझे झालेले आहेत. तर मेन काम म्हणजे रोज रात्री हा दिवा लावायचा. किचनवरती इतका सुंदर वाटतो आणि इतकं प्रसन्नता वाटते, आणि म्हणतात ना नेहमी लक्ष्मी घरात राहावी त्याच्यासाठी घर स्वच्छही ठेवायचं आणि असा दिवा लावून ठेवायचा, म्हणजे कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते. तर आता इथे मी तुम्हाला दाखवते माझे रात्रीचं क्लिनिंग पूर्णपणे झालं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता किचन ओट्यावरती मसाल्याचा डब्बा आणि ज्या डेली लागणाऱ्या वस्तू आहेत त्या ठेवलेत. किचन छोटाच आहे माझा, पण मी रोजच्या रोज व्यवस्थित असा क्लीन करून ठेवते. आणि मेन म्हणजे रोज रात्री दिवा लावल्याने खूप प्रसन्नता वाटते. किचनमध्ये कधीही रात्रीचं काही पाणी वगैरे न्यायला आलं तरी इतकं प्रसन्न वाटतं. तुम्हीही नक्की ट्राय करा. तर इथे पाहू शकता छोटासा किचन आहे आणि रात्रीची क्लिनिंगही माझी झालेली आहे. रात्रीची सर्व कामं आवरलीत. आता हा इथे स्पेस ठेवला आहे, त्याची विंडोमध्ये भांडी ठेवलेत, ते रात्रीचे मी आतमध्ये घेते. रोजच्या रोज किचन क्लीन केल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. काही महिलांना टाईम नसल्यामुळे काहींची भांडी रात्रीची तशीच राहतात, तर सकाळी आल्यानंतर किचनमध्ये चांगलं वाटत नाही. जर कधी चुकूनही आपली रात्रीची भांडी राहिली आणि सकाळी जाऊन घासायचे म्हटलं की एकदम नको नको असं वाटतं. तर रोज निघणारी रात्रीची भांडी रोजच साफ करावी. आता पुढचं काम म्हणजे अंथरूण टाकणे, मुलांची बॅग भरणे, मुलांचे कपडे आवरून ठेवणे, हेही कामं आपल्याला रात्रीचे असतातच. तर आता हा मी पोछा मारून घेते. रोज रात्री अंथरूण टाकायच्या आधी अशी पुसून घ्यायची, म्हणजे दिवसभर काही कचरा वगैरे साचलेला असेल तोही निघून जातो. तर आता आम्ही खालीच अंथरूण टाकतो, तर खालीच अंथरूण टाकून घेतलेलं आहे. बेडवरती कोणी झोपत नाही. तर आता अंथरूणही टाकून झालं आहे. उद्याला आता मुलगीची बॅग भरते. उद्या कोणते कोणते लेक्चर आहेत त्यानुसार तिची बॅग भरावी लागते, किंवा काही लागणाऱ्या ज्या पेन्सिल, इरेझर किंवा कलर वगैरे ते तिला द्यावं लागतं. तर आता तिची बॅग भरून ठेवते. रोजची ही कामं आपली असतातच असतात. आता बॅगही भरून झाले तर पुढची तयारी म्हणजे कपड्यांना प्रेस करणं. आता स्कूल ड्रेस म्हटलं की रोजच्या रोज कपडे प्रेस करूनच त्यांना घालवावं लागतं. तर आता ही कपडे तिचा युनिफॉर्म आहे तो मी प्रेस करून ठेवते, किंवा तिला सकाळी लागणारे सॉक्स, टाय, बेल्ट, हेअर बेल्ट हे सगळं एका ठिकाणी ठेवावं लागतं, म्हणजे सकाळी घाई गडबड होत नाही. तर सकाळचीही तयारी मी आत्ताच सर्व तयार करून ठेवते. तरी ते कपडेही प्रेस करून झालेत आणि त्याचं जे लागणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत तर त्याही मी ह्याच्यामध्येच ठेवते, म्हणजे एकाच ठिकाणी आपल्याला सर्व वस्तू भेटतील. तर आता माझं रात्रीची सर्व कामं झालेली आहेत. झोपायची तयारी आता चालू आहे. तर व्हिडिओ माझे तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.